नमस्कार, स्वागत आहे आपलं श्रुतीज रेसिपी मराठीमध्ये। आज आपण बनवणार आहोत जाळीदार धिरडे। एका बाउलमध्ये 1 वाटी ज्वारीचे पीठ घ्यायचे आहे, अर्धी वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटीपेक्षा कमी बेसन पीठ, अर्धी वाटी बारीक चिरलेला कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, जिरं कुटून घेतलेला आहे, अर्धा चम्मच हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊ। हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊ। आता यामध्ये थोडं पाणी टाकून बॅटर तयार करून घ्यायचं आहे, जेणेकरून गाठी तयार होणार नाही। धिरड्याचे बॅटर डोश्याच्या बॅटरपेक्षा पातळ पाहिजे। इथे मी 1.5 ग्लास पाणी वापरलेलं आहे। अशा प्रकारे बॅटर तयार झालेला आहे। आता आपण बनवूया धिरडे। इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे, त्यावर 1 चम्मच तेल टाकून अर्ध्या चिरलेल्या वांग्याने तेल व्यवस्थित लावून घेऊ। अशा प्रकारे वाटीने गोल आकारात धिरडे सोडूया। तीन ते 4 मिनिटं असंच भाजून घ्यायचं आहे। तीन ते 4 मिनिटांनी कढईने तेल सोडूया। धिरडे दुसऱ्या बाजूने भाजून घेऊ। आता धिरड्याला खूप छान रंग आलेला आहे। तुम्ही बघू शकता धिरड्याला खूप छान जाळी आलेली आहे। हे धिरडे कमी वेळेत आणि कमी साहित्यात बनतात। तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा। तोपर्यंत धन्यवाद।